तू भस्मोसे ब्रह्मांडात कोणी काम करते नाही दीपक अनाज उगाने वाला मैं देश का किसान हूँ कभी हार न मानने वाला मैं भारतीय किसान मुलींना शिक्षणासोबतच स्वरक्षण सुद्धा करता आले पाहिजे तू स्वतः आधी मान्य कर सर्व हिंमत एकत्र कर गावात सांभाळता त्याचा गाव पुरुष आणि कोणे मस्त्यापणा केली जाणार त्याचे खातीर हांव देंवचार गैरेक हांव जमनीर हांव वाऱ्यार हांव सगळीकडे हांवच हांव तू क्या मिटाई गाऊस भोगवेको जिसका ऐलान खुद आसमान करता है या रात्रीचं घोंगडं पांघरून आपल्या स्वराज्यावरती पसरलेले आगमन आपल्याला जाणून टाकायचंय माझ्या देवता नाही जे सहज मिळू शकत नाही असे वास्तविक ज्ञान तुला दाखवत आहे अर्जुना ऐसा कोई काकू नहीं जग में सबका टिकला है और ऐसा कोई प्राण कोई श्राप